हे वेलकम बॅक टू माय चॅनल. आणि आज आमच्या सेटवर काहीतरी स्पेशल होतं आहे. तुम्ही बिलीव नाही करणार, आज सगळे जण म्हणजे आमच्या आई, आमची माई, त्यानंतर पन्ना काकू, बाबा, कुकी सगळेजण फेस पॅक लावत आहेत. आणि मी तुम्हाला आता दाखवतीये की ते फेस पॅक लावल्यानंतर कसे दिसतात. हे बघा, माई फेस पॅक लावतीये. तुम्ही दोघ पण लावणार आहात. तू लावणार आहेस कुकी, तू लावणार आहेस. खूप खराब झालाय ना. ओ माय गॉड, एपिसोड असं ठेवलाय की सगळे फेस पॅक लावतात जेणेकरून ग्लो होईल चेहरा. ओ माय गॉड, ग्लो वर आठवलं मी अजून आज झाल्यावर बघायला. बाबा या आधी कधी लावलंयस का तू फेस मास्क? नाही, काही संबंध झाला नाही. कारण यू आर ऑलरेडी हँडसम. फ्रेश हँडसम म्हणजे मला कळत नाही. ब्युटिफुल आतून प्रसन्न असलं पाहिजे की ते सगळं चेहऱ्यावर येतं. अच्छा, हे करायची गरज लागत नाही. पण आता काय सीन आहे, सिक्वेन्स आहे, त्यामुळे पहिल्यामध्ये. बरं, थंड थंड वाटतंय का? अजून नाही, सुरू झालंय हळूहळू. ओके, बर. कुकी तुला झोप येते? हा, कारण इतकं थंड वाटतंय म्हणजे थंडावर झोप येते. कुठे? त्याला काय काय काश्मीरला गेल्यासारखं वाटतंय म्हणतात बाबा. नाही नाही, एवढं नाही, मला सुंदर खूप बरं वाटलंय उन्हाळ्यात असं सीन ठेवल्याबद्दल. स्टार प्रवासचं खरंच आभार. बर, त्यामुळे खूप बरं वाटत. प्रवचन सुद्धा आमच्यावर एकंदरीत सुद्धा गर्दीही दाखवलं आहे, खर्च केला. खरंच ही मोठी गोष्ट आहे, सिरियस घ्या ना, तरी सिरियस नाही. एवढ्या सगळ्या आर्टिस्टना फेस तक लावणं सुंदर. आता सगळे कसे दिसणार आहेत बघा, सुंदर आणि ब्युटिफुल. की साधारणपणे हा फेस तक मी महिनाभर काढूच नाही. हा म्हणजे नंतर फेस पॅक करून स्किन पण निघेल असं. काय रे तू पण कुकी. बरं, आता तू नाही लावणार आहेस? मला गरज नाही. संपली. तुम्हाला लावायची सर? नाही नाही, सुचिता मॅम लावायचं. माझा आणि फेस पॅकचा काय संबंध? अहो लावा तुम्ही पण सुंदर. आम्ही सांगू, आमच्या शेजारी राहत आहेत काका, त्यांना पण फेस पॅक लावला वापूनी. तुझ्याकडे एक आहे ना? आता पन्ना काकू आणि माझी आई हे दोघी सुद्धा फेस पॅक लावत आहेत मस्त. आई तुला थंड वाटतंय का? खूप आवाज येते बाहेर. तुला मी लावू का? आहे ना रे इथे. मी तुला लावते, तू पकडशील हे? येस. तर आज सुमी फेस पॅक लावण्याचा जो आमचा सीन होणार आहे त्याच्यासाठी टिकली काढून घेऊया. त्यासाठी सुमी मला माझा मेकअप करते, मला फेस पॅक लावते. तशी आमची पोरगी खूप ऑलराऊंडर आहे. काय गोड दिसते क्लोज मध्ये. अगं ते स्प्रेड करणार ना जला. तुला माहितीये का ते सगळेजण जे पातळ थीन लावतात ना, सगळ्यांचे चेहरे पांढरे पांढरे झालेत. बॅग ऑलवेज शुड बी अपर साइड. पण इथे ना केस वगैरे सगळे तुझे खराब होत आहेत, ते लक्षात घेता. कुठला तुमच्या हाताचा ब्रश येतो का? मी लावतो ना. मी लावते ना पण सांग ठेवा. स्वॅग स्वॅग. ये बेकरारी
नुकसान झाले. यस करेक्ट. आणि हा आहे माझा फायनल लुक. हाय ताई. मी केला आईने ताईचं केलं. इतकं छान सुंदर भूत बनवल्याबद्दल. नवाने मला लावलेला फेस पॅक इतर जणांना इतकं आवडलंय. अगदी सुचिता मॅमनेही त्यांना कॉम्प्लिमेंट केलेली. आणि याच आग्रह खातर ती आता परत एकदा माईचही करायला लागलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तिला खूप सगळ्या ऑर्डर्स आलेल्या आहेत. थोडस लावल्या हे बघा, माईला मी सुंदर पॅक लावला आहे. तिथेच आई सुद्धा रेडी झालेली आहे. आणि पन्ना काकूच अजून चाललेलं आहे डिटेलिंग. सो रेडी. शॉर्ट साठी रेडी आहे मॅम. येस, वी आर रेडी. फक्त आम्ही बाहेर गेलो, कोणी घाबरू नको जायला. इतकंच. ओके बाय. हाऊ आर यू आफ्टर लॉंग टाइम. गावरलीस ना. इथे आता सीन चालू होत आहे. फेस पॅक लावलाय सगळ्यांनी बऱ्यापैकी. आणि सर आमचे सीन कळ सांगतायत की कोण कुठे बसणार आहे, कोण कुठे उभं राहणार आहे. आणि परत एकदा फेस पॅक लावतात सगळेजण. किनी लावलाय परत डबल लेअर. बाबा लावतोय माझा, दिसत नाही इथून. कौशिक सर, ओ कौशिक सर, तुम्ही फेस पॅक नाही लावला. बरं ठीक आहे सर. तुम्ही फेस पॅक नाही लावला. मी फसणार आहे सगळ्यांना. सगळ्यांना बरं. मग तुम्ही येता का आता घरी आमच्या? मी चकित होतो त्यांना पाहून. ओ माय गॉड. ही माकडं मी पूर्वी बघितलेली नव्हती अशी. ही माकडं मी पूर्वी राणीच्या बागेत बघितली होती. ती इकडे कशी काय आली कानिटकर? ह्या विचारात असतानाच मिस्टर कानिटकर मला म्हणाले की आय एम ह्युमन बीइंग. पण सुरुवात माकडापासूनच सुरू होते, त्यामुळे आम्ही पूर्वीच्या ह्याच्यात गेलो. आणि म्हणून मी त्यांना बघून मला खूप आनंद झाला. आणि आता मी फेस पॅक लावायला आज सरतो. जाऊ ना. हो हो नक्की नक्की. थँक्यू. या या. रिहर्सल चालली आहे. बेस्ट पार्ट आहे प्राची, मी, शशांक, अपूर्वा, आम्ही कोणीच फेस पॅक लावत नाही. सगळे आमचे मम्मी पप्पा, काका काकी हे सगळे फेस पॅक लावतात. सीन करतात. तू नाही लावणार आहेस? मी नाही येते इथे. ती लास्ट रूम आहे ना, तिथून घे. कपाटात असेल. कुठला खेळ चाललाय अगं, काय म्हणतात त्याला? एकमेकांचे पाय मारणे. तसे